ऑगस्ट महिन्यात नव्याने सुरू झालेल्या पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील पोलीस कर्मचारी अजूनही मोगलाईत वावरत आहेत अशी घटना पुढे आली आहे. मुजोर यांनी दादागिरीची घटना उघड झाल्याने खळबळ उडाली असून तरुणांना मारहाण करून पैसे लुटणारी गुन्हे शाखेचा कॉन्स्टेबल रमेश गोळेवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले आहेत. पिंपरी आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेच्या युनिट 1 पोलीस कर्मचारी रमेश नाळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी खेड शिवापूरमधून भंगार मालाच्या विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या 4 तरुणांना 20 तारखेला चौकशीच्या नावाखाली ताब्यात घेतलं होतं. 2 ते 3 दिवस या तरुणांना त्यांनी बेकायदा डांबून ठेवून जबर मारहाण केली. त्यांच्याकडून धमकावून 8.5 लाख रुपये जबरदस्तीने घेतले. नंतर त्या तरुणांनी त्याची तक्रार केली. रमेश नाळे हा गुन्हे शाखेचा युनिट 1 कर्मचारी आहे. रमेश नाळे याची पार्श्वभूमी वादग्रस्त आहे. संबंधित कर्मचाऱ्यावर पिंपरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचा सूचना पोलीस आयुक्त पद्मनाभन यांनी दिल्या आहेत. कुंपणाने शेत खाण्याचा हा सगळा प्रकार आहे. गुन्हे शाखेचा साधा कर्मचारी थेट मारहाण करून धमकावून जर असले प्रकार करत असेल तर नागरिकांनी नेमकं करायचं तरी काय, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थित केलाय. प्रतिनिधी मोहन दुबे, देनमान न्यूज, पिंपरी चिंचवड. कोणी मला भेटलं नाही, कोणी मला तक्रार केलेली नाही. ते आज पहिल्यांदा ते आले माझ्याकडे उलट. पण व्हॉट्सअपमध्ये कोणीतरी काय पाठवलं माहिती, मला सिरियस वाटलं. मग आम्ही केलं ते मग कोर्टात पण गेलं असं. पण माझ्याकडे जेव्हा हे सिरियस वाटलं तर आम्ही जेव्हा माहिती घेतलं तो आम्हाला थोडं सिरियस, खूप गांभीर्याचं एक दृश्य समोर आलं. आम्हाला पहिल्यांदा त्यांचं नाव कल ऐकलं मी. त्या आधी मला नाळे कोण आहे पहिला कल दुपारीच पहिल्यांदा. मग नंतर तर लोक सांगायला लागले यांच्या पूर्वी पण असं होती तसं होती असं म्हणतात. पण काय कारवाई केले गेले की नाही आहे मला वाटत नाही काय म्हणून. पण लोक म्हणतात की काहीतरी हिस्ट्री आहे म्हणतात. आम्हाला खात्री नाही आहे. आय मीन खात्री करायचं आहे. आता 2 जे गुन्ह्यामध्ये आहे आणि प्रिलिमिनरी एन्क्वायरी पी ACP सतीश पाटीलकडे दिलेलं आहे. तर पीईच्या नंतर डी तरी होणारच आहे यामध्ये. मग इतर लोकांवरती डी किंवा क्रिमिनॅलिटी असेल तर गुन्ह्यामध्ये सहभाग. गुन्ह्यामध्ये 2 तरी आहेत. मग ते कार्य तरी थोडा स्ट्रॉंग करावा आहे. कारण याचं काय जस्टिफिकेशन आहे, याचं काय जस्टिफिकेशन आहे हे करायचं.